विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, आपल्या परिसरामध्ये आपण अनेक प्रकारचे निरनिळे वृक्ष तसेच वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी बघत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या वनस्पती व प्राणी यांच्या रचनेवर त्या ठिकाणच्या हवामानाचा, पर्जन्याचा तसेच प्राकृतिक रचनेचा परिणाम हा होत असतो. यामुळे वेगवेगळ्या प्रदेशातील प्राण्यांच्या रचनेमध्ये याचा परिणाम होतो. त्याचप्रमाणे वृक्षांच्या आकारात आणि रचनेमध्ये सुद्धा हा हवामानाचा, पर्जन्याचा परिणाम हा होत असतो. आता याचे उदाहरण म्हणजे ज्या भागामध्ये पर्जन्याचे प्रमाण जास्त असते, म्हणजे पावसाचे प्रमाण जास्त असते, अशा भागामध्ये आपल्याला उंच असे सदाहरित वृक्ष बघायला मिळत असतात. तसेच ज्या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी होत असते किंवा मध्यम स्वरूपाचे असते, अशा भागामध्ये आपल्याला पानझडी प्रकारचे वृक्ष बघायला मिळत असतात. त्यानंतर ज्या भागांमध्ये पावसाचे प्रमाण फार कमी असते, अशा भागात आपल्याला काटेरी प्रकारचे वृक्ष बघायला मिळत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला भारत आणि ब्राझील या देशातील वनस्पती जीवन आणि प्राणी जीवन याविषयी माहिती घ्यायची आहे. आता आपण बघूया ब्राझीलमधील वनस्पती जीवन. विद्यार्थी मित्रांनो, जगातील सर्वात जास्त वनस्पतींच्या प्रजाती या ब्राझीलमध्ये आढळतात. यात रबर, मोहगनी, रोजवूड तसेच ऑर्किड वृक्षाच्या अनेक प्रजाती या ब्राझील देशातील वनप्रदेशात बघायला मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, ब्राझीलच्या भूरचनेचा येथील पर्जन्यमानावर परिणाम झालेला आहे. विषुववृत्ताजवळील प्रदेशामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पाऊस हा पडतो. यामुळे या भागात फार घनदाट असे अरण्यांची निर्मिती झालेली आहे. शिवाय या भागात पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे ही सदाहरित प्रकारची वन आहेत. ब्राझीलमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे अमेझॉन हे सर्वात मोठे वन असून त्याला जगाचे फुफ्फुस असे म्हटले जाते. यांना जगाचे फुफ्फुस का म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या सदाहरित वनांमुळे वातावरणात सर्वात मोठ्या प्रमाणावर प्राणवायूची म्हणजे ऑक्सिजनची निर्मिती होते. तसेच या वातावरणातील कार्बन डाय ऑक्साईड या वायूचे शोषण केले जाते. त्यामुळे याला जगाचे फुफ्फुस असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, या ब्राझीलच्या सदाहरित वनांमध्ये वर्षभर पाऊस हा पडत असतो. त्यामुळे या प्रदेशात, या वनात वृक्षांची घनता ही फार जास्त असते, म्हणजे फार जवळजवळ अनेक वृक्ष असतात. तसेच या वृक्षांची रचना बघता या वृक्षांची उंची ही सर्वात जास्त असते. जास्त उंचीचे वृक्ष या प्रदेशात बघायला मिळतात. त्याचबरोबर या प्रदेशामध्ये घनता जास्त असल्यामुळे दाट प्रकारचे वन हे आपल्याला बघायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, ब्राझीलमधून जाणाऱ्या विषुववृत्तापासून जसजसे दूर जावे तसतसे पर्जन्याचे प्रमाण आणि कालावधी हा कमी कमी होत जात असतो. याचा परिणाम त्या ठिकाणी असणाऱ्या वनस्पती जीवनावर झालेला आहे. विषुववृत्तापासून दूर गेल्यामुळे या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी झाले. या पावसाच्या कमी प्रमाणामुळे त्या ठिकाणी निमसदाहरित वृक्षांची निर्मिती झाली, वनांची निर्मिती झाली. या निमसदाहरित वनस्पतींमध्ये यांचा जीवन कालावधी हा सदाहरित वनस्पतींच्या तुलनेत कमी असतो. या निमसदाहरित वनांच्या वनस्पतींची उंची देखील सदाहरित प्रदेशात आढळणाऱ्या वनस्पतींच्या तुलनेत कमी असते. विद्यार्थी मित्रांनो, ब्राझीलमधील जो कमी पर्जन्याचा प्रदेश आहे अशा प्रदेशामध्ये खुरटी झुडपे, काटेरी वनस्पती तसेच गवताळ प्रदेशाची
निर्मिती झालेली आहे.